प्राचीन घाटवाटा आणि व्यापारी मार्ग आपण आपल्या भटकंती दरम्यान अनेकदा पाहिलेत. आज आपण भेट देणार आहोत अशा 2 किल्ल्यांना जे महाराष्ट्रातल्या खूप पुरातन व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे होते आणि ज्यांचा इतिहास आपल्याला थेट 10व्या शतकापर्यंत घेऊन जातो. अंकाई टंकाई. आपण आहोत मनमाड रेल्वे स्टेशनवर. 1860 साली ब्रिटिशांनी मनमाड हे मोक्याचे ठिकाण वेधलं आणि भुसावळला मुंबईशी जोडणारा व्यापारी लोहमार्ग मनमाड मार्गे आखण्याचे ठरवलं. अंकाई टंकाई किल्ल्याच्या पायथ्याशी असणारं हे छोटेखानी अंकाई गाव दुर्ग आणि लेणी प्रेमींच्या नजरेपासून जरा दूर, तरीही इतिहासाशी जोडणारा एक छोटासा पण महत्वाचा दुवा या गावात आहे. चहूबाजूने असलेली ही शिल्पकला वीरगळ म्हणजे वीरांचं स्मृतिचिन्ह असं म्हणायला हरकत नाही. अंकाई गावात एक वेगळी वीरगळ आहे. यात वीरगळ आणि सतीशिळा एकत्र आहेत. ही शिल्पकला पाहून किल्ल्यावर असलेले शिल्प पाहण्याची ओढ लागते. शिकार करणारा चित्रित केलेला हा वीर आणि या सगळ्याच्या वर सतीचा हात, त्याबरोबर इतरही अनेक प्राचीन मूर्ती, बांधकामांचे अवशेष गावात बघायला मिळतात. आज आपण आलो आहोत आडवाटेवरच्या भटकंतीला. सातमाळा डोंगर रांगेत उभी असणारी ही दुर्गजोडी म्हणजे पुरातन सुरत खडकी मार्गावरील व्यापाऱ्यांना संरक्षण आणि निवारा देणारी दुर्ग अंकाई आणि दुर्ग टंकाई. प्राचीन आणि मध्ययुगीन इतिहासाचा वारसा असलेले हे 2 दुर्ग आपली वाट पाहत आहेत. शिवाजी महाराजांची नीती सांगणाऱ्या आज्ञापत्रात लिहिलंय की एका डोंगरावरून समोरचा डोंगर माऱ्याच्या टप्प्यात येतो, म्हणून शेजारी शेजारी असणाऱ्या टेकड्यांवर दुर्ग बांधावे लागतात. मग ते लोहगड विसापूर असो, पुरंदर वज्रगड, रावळ्या जावळ्या किंवा हा अंकाई टंकाई. अंकाई किल्ल्यावर पोहोचताना पहिल्या टप्प्यातच 2 लेण्यांचा समूह आहे. हा त्यातला पहिला समूह. इथे फारसं कोरीवकाम नसलं तरी पाण्याचं टाक आहे. दुसऱ्या टप्प्याच्या लेणी लांबून बघूनच त्याच्यावरच्या कलाकारीला जितकी दाद द्यावी तितकी कमीच पडेल हा विचार मनात आल्या वाचून राहत नाही. डोंगरांच्या पोटात कोरलेल्या या लेण्या म्हणजे प्राचीन शिल्पकलेचं मूर्तिमंत वैभव. अभ्यासकांनी या लेण्यांचा काळ 10व्या-12व्या शतकात निश्चित केलाय. इथे एकूण 5 लेणी समूह आहे. एकंदरच या समूहामध्ये यक्ष, व्याल, कमळपुष्प अशा अनेक सुंदर मूर्त्या कोरलेल्या आहेत. यातलीच ही एक सुबक मूर्ती. ही मूळ मूर्ती आहे इंद्राणी मातेची, पण आज लोक हिला भवानी माता म्हणतात. इथल्या लेणीत काही बांधकाम चक्क मजल्याचं आहे आणि पुराणातल्या अनेक देवदेवता, पुष्पांचे अनेक प्रकार वास्तूंवर कोरलेले आहेत. एक एक सरस शिल्पकृती पाहावी तो मनाला प्रश्न पडतो. ही कला, हे शिल्पकाम आपल्या पूर्वजांचं, मग अचानक प्रगती करणाऱ्या या काळात या कला लुप्त कशा झाल्या? इथली एक एक कलाकृती बघताना त्यातले बारकावे आपल्याला थक्क करतात. इतक्या वर्षात त्यांच्यावर परिणाम निश्चित झालाय, तरी देखील निर्मितीमधलं वेगळेपण, सौंदर्य आणि कलात्मकतेचा अफाट दर्जा प्रत्येक वेळी जाणवत राहतो. आणि हे सगळं घडवणारे, ना त्यांची नावं ना त्यांच्याबद्दल कुठेही उल्लेख,
त्या सगळ्या अनाम कलाकारांना सलाम. या भागात लंगुरांची संख्या जास्त आहे. जिथे माणसांची ये जा तिथे माकडं हमखास येतात, कारण त्यांच्या खाण्याचा प्रश्न आपोआप सुटतो. लेणी बघून आता आपण किल्ल्याच्या दिशेने जाऊ लागलो आहोत. अंकाई किल्ल्यावर येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी खिंडीमधून एक चांगला भक्कम रस्ता बांधून काढलेला आहे. किल्ला अगदी आधीसारखा नसला तरी बऱ्यापैकी सुस्थितीत आहे. मध्ययुगीन धाटणीचा अंकाई किल्ला हा 7 तटांच्या वेढाने बंदिस्त केलाय. मुळात 2 दुर्गांची बांधणी असल्यामुळे ती एका विशिष्ट प्रवेशद्वाराने संरक्षित करण्यात आली आहे. उजव्या बाजूला टंकाई, डाव्या बाजूला अंकाई किल्ला आणि समोरचा हा वायव्य दिशेचा दरवाजा, ज्याला आज मनमाड दरवाजा म्हणतात. अशा प्रकारे 2 डोंगरांमधील खिंडीचं संरक्षण करण्यासाठी इथे 2 प्रवेशद्वारांची आणि तटबंदीची रचना केलेली पाहायला मिळते. खिंडीच्या डाव्या बाजूला असलेल्या अंकाई किल्ल्यापासून सुरुवात करूया. या किल्ल्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचा इतिहास विविध काळात विभागला गेलाय. 10व्या-12व्या शतकातला यादवांचा काळ, नंतरचा थेट 17व्या शतकानंतरचा 1635च्या सुमारास मुघलांनी हा किल्ला स्वतःकडे घेतला. व्यापारी मार्गावरचा महत्वाचा किल्ला आणि मुळातच बांधणी मजबूत, त्यामुळे हा किल्ला आपल्याकडे असावा असं प्रत्येक शासकाला वाटलं तर त्यात नवल नाही. त्यानंतर तो निजामाकडे गेला. पेशव्यांनी तो पुन्हा मराठेशाहीत आणण्याचा प्रयत्न केला. शेवटी भालकीच्या तहानंतर तो खऱ्या अर्थाने मराठेशाहीत आला आणि शेवटपर्यंत म्हणजे ब्रिटिशांचा अंमल येईपर्यंत तो आपल्याकडेच होता. या विविध काळाच्या खुणा या किल्ल्याच्या बांधणीवर दिसून येतात. या किल्ल्याला एका ओळीत अनेक दरवाजे आहेत. एकंदर तटबंदीवरील चर्या आणि या किल्ल्याची बांधणी बघता उत्तरेकडल्या मुघलांच्या किल्ल्यांची आठवण होते. किल्ला चढायला सोपा आहे आणि या दरवाजातून किल्ल्यात प्रवेश करत असताना एकानंतर एक दुसरा दरवाजा या अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण रचनेमागचा खोल विचार आश्चर्यचकित करतो. अंकाई किल्ल्यात प्रवेश केल्या केल्या आपण हिंदू लेण्यांपर्यंत येऊन पोहोचतो. इथे बाहेरच द्वारपाल म्हणून उभे केलेले जय विजय आपल्याला दिसतात. आतल्या मूर्ती मात्र अगदीच झिजून गेल्या. महाराष्ट्रातल्या आणखी एका प्रमुख किल्ल्याचे संरक्षण जय विजय करत आहेत. कुठल्या माहितीये? रायगड. जय विजय ही रायगडाच्या महादरवाजाला सांभाळणाऱ्या बुरुजांची नावं आहेत. इथल्या या गुहेतल्या मूर्तींची, शिल्पांची अवस्था फारशी बरी नाही. तरी देखील एक समृद्ध वारसा आपण बघत आहोत याची जाणीव सतत होत राहते. गुहा मात्र चांगलीच ऐसपैस आहे. अनेक माणसांचा राबता असणार याची साक्ष देणारी. एका ओळीत बांधलेले 4 दरवाजे चढून आपण या पडझड झालेल्या 6व्या दरवाजाजवळ पोहोचतो. अंकाई किल्ल्यावर येणाऱ्या सरळसोट उभ्या पायऱ्या आपली चांगलीच दमछाक करतात. 1635 दरम्यान शहाजहान बादशाहने
अंकाई किल्ल्याची डागडुजी करून घेतली. यावेळी त्याची देखरेख करण्याकरता त्याने आपल्या खान खनान या अधिकाऱ्याला नेमले. गमतीची गोष्ट म्हणजे हा योगायोग पूर्वी देखील एकदा जुळून आला होता. त्यावेळची इमारत होती ताजमहाल. वरून दिसणारं गाव, त्याचा विस्तार बघणं, ते बाहेरच्या जगाशी कसं जोडलं गेलंय ते मार्ग बघणं छान वाटतं. आणि त्यात निसर्गाची ही रूपं, कमाल. अंकाई एका दिवसात बघून होण्यासारखा असला तरी इथे बघण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत. त्यामुळे पुढे पुढे जाताना मुक्काम करावा का हा विचार येत होता. वर पोहोचलो आणि राहायचं नक्की केलं. इथे माथ्यावर अजून काही गुहा आहेत. अगस्ती ऋषींची गुहा आहे आणि इतरही बरंच बघण्यासारखं आहे. ते सगळं पुढच्या भागात. DSLR कॅमेरा फोटोग्राफीचे सगळे बारकावे शिकूया अगदी सोप्या पद्धतीने. रानवाटाचे ऑनलाईन फोटोग्राफी कोर्सेस मराठीतून. नक्की सहभागी व्हा.